असं म्हणतात आरोग्याचा मार्ग आहारातून निघतो, म्हणूनच आज आपण करतोय पौष्टिक खानदेशी खिचडी। पॅन मध्ये घेते फोडणीसाठी 1 चमचा तेल, जिरं, लसूण, तेजपत्ता, थोडं परतल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धा कांदा, हिंग पाव चमचा, 1 टोमॅटो, हे सगळं परतायचं। नंतर त्यात पाव चमचा हळद, 1 चमचा लाल मसाला, 1.5 चमचा काळा मसाला। मसाले परतल्यानंतर त्यात 1 वाटी वाटाणा, अर्धा बटाटा आणि हे 1 वाटीभर तांदूळ, तुरडाळ आहे 2 चमचे, ती मी भिजवून घेतलेली आहे। भात शिजण्यासाठी लागेल तेवढं पाणी, सगळं मिक्स करायचं। चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकायचं। ह्याला आता एक उकळी आली, गॅस आता मी स्लो करते आणि झाकण ठेवून ही खिचडी शिजू देते। खिचडी तयार। कशाला हवंय डाळ, भात, भाजी, कधीतरी एकच बनवायची, एकाच खिचडीत सगळे पौष्टिक घटक मिळतील। रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू। अशाच रेसिपी यापुढे येत राहतील, त्या तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा।